तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार बघितला. आता बघूया भागाकार म्हणजे डिव्हिजन. ठीक आहे, तर बघूया कसं करायचं. तर x² + 3x - 40 याला x - 5 ने काय करायचं, आपल्याला भाग द्यायचा आहे. तर समजून घ्या कसा द्यायचा. तर x² + 3x - 40 याला भाग द्यायचा आहे x - 5 ने. ठीक आहे, तर आपण आता बघूया सॉल्व कसं करायचं. सोपी असतं. x - 5. ठीक आहे, x - 5 इज एक x - 5 म्हणजे आता सरळ x - 5 आहे. तर आपण काय करणार, याला या टर्मला कितीने भागणार बघा, x ने भागणार. कितीने? x ना. म्हणजे याला काय करायचं, x ने गुणायचं या पूर्णच्या पूर्ण टर्मला. समजून घ्या कन्सेप्ट पहिल्यांदा. जर आपण या टर्मला x ने गुणलं तर हे कसं होईल, x² - 5x. बरोबर आहे. म्हणजे आपण काय केलं, याला x ने जर गुणलं या टर्मला तर काय होईल, x² - 5x होईल. तर आता हे कसं समजेल तुम्हाला बघा. आपण x ना का गुणतोय, तर इथे कुठली टर्म आहे, इथे कुठली टर्म आहे, पहिली x² आहे. आपल्यापाशी काय आहे, x आहे. x² मधून x कसा काय जाणार आहे, पॉसिबल नाही. तर काय करणार, x ला आपण x² करण्याकरता या पूर्ण टर्मला कशाने भागणार, x ने. ठीक आहे, सॉरी कशाने गुणणार, या टर्मला x ने गुणणार. या टर्मला जर x ने गुणलं तर कसे काय येईल, ही टर्म x² - 5x. बरोबर आहे, x² - 5x. तर आता करायचा यांची वजाबाकी. तुम्हाला माहिती आहे पहिल्या टर्म मधून दुसरी टर्म आपण वजा करत असतो. तर वजाबाकी केल्यानंतर +x² - x² कॅन्सल होऊन जाईल. +x² - x² हे तर सरळ सरळ काय होऊन जाईल, कॅन्सल होऊन जाईल. परंतु वजाबाकी करतोय आपण पूर्णच्या पूर्ण टर्म, त्यामुळे हे वजाबाकीचं साइन या पूर्णच्या पूर्ण टर्मला लागू आहे. बरोबर, या पूर्णच्या पूर्ण टर्मला लागू असल्या कारणाने यांचे साइन काय होऊन जाईल, चेंज होऊन जाईल. आता हे +x होतं, सॉरी प्लस होतं हे, आता हे मायनस झालेलं असेल आणि हे +5x जे आहे, -5x जे आहे ते +5x होऊन जाईल. ठीक आहे, समजून घ्या. मायनस साइन आपण काय करतो, आपल्या जनरल, समजा जनरल भागाकार आहे 40 असेल तर समजा 5 5 8 40. बरोबर आहे. आपण यांची काय करतो, वजाबाकी करतो. म्हणजे वरच्या 40 मधून हे खालचे 40 काय करतो, आपण वजा करतो. बरोबर आहे, तेव्हाच कुठे हे 0 येणार. इथे सुद्धा तसंच करतोय आपण, परंतु बेजिक करतोय. म्हणजे x² + 3x - 40 या राशीतून आपण काय वजा करतोय, मायनस करतोय x² - 5x. ठीक आहे, या प्रकारे वजाबाकी करतोय. आणि तुम्हाला माहिती आहे वजाबाकीचा साइन करायला लागेल, आपल्याला सॉल्व करायला लागेल. ते होईल -x² तर मायनस आहे तर +5x. म्हणजे यांचे साइन बघा काय होऊन जाईल, चेंज होऊन जाईल. ठीक आहे, साइन काय होऊन जाईल, इथे चेंज होऊन जाईल. म्हणून इथे साइन चेंज झाल्यानंतर ते ऑटोमॅटिकली कॅन्सल होऊन जातात. ठीक आहे, तर आता बघूया. तर आपण काय केलं, x² प्लस आणि हा -x² झाला कॅन्सल. तर इथे ठीक आहे. आता ह्या बघा 3x होता, इथे आता साइन काय होऊन जाईल, इथे चेंज होऊन जाईल. इथे काय -5x होतं, तर इथे वजाबाकी केल्यामुळे हे प्लस होऊन जाईल. आता बघा +3x + 5x +3x आणि +5x +3x + 5x करतोय आपण 5x. आता हे काय होणार, 5 3 8 8x होणार. हे किती होणार, 8x. ठीक आहे, तर हे 8x होऊन जाईल. आपण 8x खाली घेऊन येऊ, 8x. ठीक आहे, आता शिल्लक कोणती टर्म राहिली आहे, -40. जो कॉन्स्टंट होता तो जसा तसा लिहून घ्या. ठीक आहे, आता हे झालं आपली रिमाइंडर. आता काय करायचं, परत या टर्मकडे यायचं. आता बघायचं असं कुठल्याही संख्याने इथे मल्टिप्लाय करावं लागेल का, हे याच्यातून वजा होऊन जाईल. ठीक आहे, जर तुम्ही बघितलं यांना आपण याला जर 8 ने मल्टिप्लाय केलं, +8 ने जर मल्टिप्लाय केलं, +8 ने जर याला मल्टिप्लाय केलं तर बघा हे काय येईल, 8x. ठीक आहे, 8x -8 पंच 40. ठीक आहे, बघा जमतंय. तर बघा असं काय करतोय आपण, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. जसे जसे तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व कराल तसे तसे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर आपण या टर्मला आता +8 ने काय करू, मल्टिप्लाय करू. तर हे 8x काय होईल, हे 8x आणि 8 पंच 40 -40. तर वरच्या टर्म मधून खालची टर्म आपण काय करणार आहे, वजा करणार आहे. त्यामुळे वजाबाकी करताना आपण यांची साइन चेंज करणार. ठीक आहे, हे -8x होऊन जाईल आणि हे 40 आहे तर हे
प्लस 40 होऊन जाईल. ठीक आहे. तर आता 8x प्लस 8x मायनस 8x हे काय होऊन जाईल, कॅन्सल होऊन जाईल. त्याच्यानंतर -40 प्लस 40 हे सुद्धा कॅन्सल होऊन जाईल. ठीक आहे. इथे काय भेटेल आपल्याला, रिमाइंडर 0. तर या प्रकारे करू शकतो आपण भागाकार सॉल्व. ठीक आहे. आपण एक्झाम्पल अजून बघूया तुमचे कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, भागाकारावरचं हे सेकंड एक्झाम्पल आता सॉल्व्ह करून बघूया. तर बघा काय करायचं आपल्याला, x² प्लस 7x मायनस 30 याला भाग द्यायचा आहे x मायनस 3 ने. ठीक आहे. x मायनस 3 ने याला भाग द्यायचा आहे. तर आपण काय करतो, इथे x आहे परंतु इथे x² आहे, त्यामुळे काय करणार आपण, या टर्मला 3x ने काय करणार, मल्टिप्लाय करणार. म्हणजे या टर्मला काय करणार, x ने मल्टिप्लाय करणार. तर हे होईल x² मायनस 3x. ठीक आहे. आपण कितीने मल्टिप्लाय करतोय, x ने मल्टिप्लाय करतोय, म्हणून आपण इथे x लिहिणार. x ने मल्टिप्लाय करतोय. ठीक आहे. x ने मल्टिप्लाय केल्यानंतर उत्तर किती आलं, x² मायनस 3x. ठीक आहे. आता काय करतो आपण, भागाकाराच्या नियमानुसार वरच्या टर्म मधून खालची टर्म वजा करतो. ठीक आहे. वरच्या टर्म मधून खालची टर्म वजा करतो. म्हणजे आपण काय करतोय बघा, x² प्लस 7x मायनस 30 यामधून ही टर्म वजा करतोय. ठीक आहे. मायनस करतोय बघा, x² प्लस 7x मायनस 30 मायनस करतोय x² मायनस 3x. ठीक आहे. मायनस करतोय, याप्रमाणे करतोय. तर यामुळे काय होऊन जाईल, यांचे व्हॅल्यू म्हणजे यांचे जे साईन आहे, साईन चेंज होते. मी वारंवार सांगतोय की वजाबाकी करताना यांच्या जे साईन आहेत, साईन काय होणार आहेत, चेंज होणार आहे. ही टर्म ॲज इट इज राहील. नंतर इथे मायनस x² आणि मायनस गुणिले मायनस प्लस 3x असं होईल जाईल हे. ठीक आहे. तर याप्रमाणे बघा, x² प्लस, आता इथे मायनस पूर्णच्या पूर्ण इथे ब्रॅकेट आहे, याला काय पूर्णच्या पूर्ण ब्रॅकेट असल्यामुळे जर आपण याला ब्रॅकेट रिमूव्ह करायचं असेल आपल्याला, तर काय करणार, हे मायनस x होऊन जाईल. हे इथे प्लस x आहे, प्लस x होतं, परंतु मायनसने मल्टिप्लाय केल्यानंतर हे मायनस x होऊन जाईल. इथे मायनस 3x आहे, मायनस गुणिले मायनस इथे प्लस होऊन जाईल. ठीक आहे. त्यांचे साईन चेंज होऊन जाईल. बघा आता x² मायनस x² प्लस x² मायनस x² हे काय होऊन जाईल, कॅन्सल होऊन जाईल. आता राहिलेले कसं आहे, प्लस 7x प्लस 3x प्लस 7x प्लस 3x. तर हे होऊन जाईल 7 आणि 3 10x. ठीक आहे. आणि राहिलेली टर्म मायनस 30 ॲज इट इज. समजलं असेल तुम्हाला. ठीक आहे. नंतर आता काय करायचं, 10x मायनस 30 आपल्याला रिमाइंडर भेटलाय. तर आता काय करायचं, परत इकडे या. इथे बघा आता काय करणार आपण, या टर्मला आपण कितीने मल्टिप्लाय करणार, या टर्मला 10 ने. या टर्मला जर आपण 10 ने मल्टिप्लाय केला, 10 कुठला, प्लस 10. ठीक आहे. प्लस 10 ने मल्टिप्लाय केलं या टर्मला, तर काय उरेल आपल्याकडे, 10x मायनस 30. 10x मायनस 30 म्हणजे या टर्मला आपण प्लस 10 ने काय करणार, मल्टिप्लाय करणार, प्लस 10 ने. ठीक आहे. तर आता प्लस 10 ने मल्टिप्लाय केल्यानंतर काय उरेल आपल्याकडे, 10x मायनस 30. ठीक आहे. आणि या दोघांची करायची आता वजाबाकी. या दोघांची काय करायची, वजाबाकी. आता वरच्या टर्म मधून खालची टर्म जर वजा करायची असेल तर तुम्हाला परत एकदा सांगतोय काय होणार आहे, साईन चेंज होणार आहे. ठीक आहे. साईन काय होऊन जाईल, चेंज होऊन जाईल. हे बघा तुम्हाला पूर्ण सॉल्व्ह करून दाखवतो. 10x मायनस 30 मायनस 10x मायनस 30 दोन्ही टर्म मी लिहून घेतल्या. आता त्यांना सॉल्व्ह करतो. 10x मायनस 30 मायनस 10x मायनस इंटू मायनस 10x मायनस 10x मायनस इंटू मायनस प्लस प्लस काय होईल 30. म्हणजे इथे बघा प्लस 10 मायनस 10 कॅन्सल, मायनस 30 प्लस 30 हे सुद्धा काय होऊन जाईल, कॅन्सल होऊन जाईल. ठीक आहे. इथे डायरेक्ट समजून घेऊ. मायनस इंटू प्लस 10 मायनस 10 मायनस इंटू मायनस 30 प्लस 30. ठीक आहे. त्यांचे साईन काय झाले, चेंज झाले. मायनस प्लस 10x मायनस 10x कॅन्सल, मायनस 30 प्लस 30 हे सुद्धा कॅन्सल होऊन जाईल. ठीक आहे. याप्रमाणे इथे रिमाइंडर 0 होऊन जाईल आणि आपलं उत्तर काय असेल, x प्लस 10 हे काय असेल, आपलं उत्तर असेल, आपला भागाकार असेल. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे थर्ड एक्झाम्पल भागाकाराचं तुम्हाला समजण्याकरता बघा काय करायचं आहे, x² प्लस 13x प्लस 40 याला भाग द्यायचा आपल्याला x प्लस 8 ने. ठीक आहे. या प्रकारे तर x
आणि इथे एक्स स्क्वेअर आहे. ठीक आहे, आता इथे एक्स स्क्वेअर आणण्याकरता काय करणार आपण, या टर्मला एक्स ने भाग देणार. ठीक आहे, कारण एक्स आपण ही टर्म जर इथे लिहिले एक्स प्लस 8 तर यांचा भाग जाणारच नाही ना. एक्स स्क्वेअर मधून एक्स कसा काय जाणार आहे. ठीक आहे, तर असं काही होऊ शकत नाही. क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, नाही जाऊ शकत भाग. त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, एक्स ला कन्वर्ट करावं लागेल. ठीक आहे, एक्स स्क्वेअर मध्ये तर आपण काय करणार, इथे एक्स ने मल्टिप्लाय करणार एक्स ला. ठीक आहे, तर हे होऊन जाईल एक्स स्क्वेअर एक्स इंटू 8x प्लस 8x याप्रमाणे चेंज होऊन जाईल. आणि या बघा कशाने भाग देतो, गुणाकार करतो आपण एक्स ने. ठीक आहे, एक्स ने याला गुणणार, याला गुणल्यानंतर काय आलं, एक्स स्क्वेअर प्लस 8x. ठीक आहे, आता करणार या दोघांची वजाबाकी. तर मित्र हो, मी तुम्हाला वारंवार सांगतोय वजाबाकी करताना काय होतात, यांच्या साइन चेंज होतात. साइन काय होतात, चेंज होतात. तर बघा इथे प्लस एक्स स्क्वेअरची साइन मायनस एक्स स्क्वेअर होऊन जाईल. ठीक आहे, आणि इथे प्लस 8 किती आहे, प्लस 8 ची साइन हे मायनस 8 होऊन जाईल. ठीक आहे, दोघांच्याही साइन चेंज होऊन जाईल. आता करायचे कॅल्क्युलेशन्स. तर एक्स स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर कॅन्सल. ठीक आहे, नंतर प्लस 13x मायनस 8x म्हणजे प्लस 13x मायनस 8x. ठीक आहे, हे होत आहे 5x. हे किती झालं आहे, किती झालं ते 5x प्लस 5x होऊन जाईल. प्लस 5x का, कारण मोठ्या संख्येची साईड देणार इथे आपण 5x. ठीक आहे, 5x झालंय. आणि हा प्लस 40 जो कॉन्स्टंट म्हणून आहे तो लिहून घ्या, प्लस 40 या प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर मित्र बघा आता काय करायचं आहे, 5x आहे आणि इथे 40 आहे. x प्लस 8 आपण डायरेक्ट लिहू शकत नाही. ठीक आहे, आता काय करायचं, आपण याला 5 ने मल्टिप्लाय करू. या टर्मला आपण 5 ने मल्टिप्लाय करू. ठीक आहे, तर 5x प्लस 5 8 40. ठीक आहे, याप्रमाणे 5x प्लस 40 म्हणजे आपण या टर्मला कशाने मल्टिप्लाय केलं, प्लस 5 ने. ठीक आहे, तर मित्र हो प्लस 5 बरोबर आहे, प्लस 5 ने आपण याला मल्टिप्लाय केलं आहे. तर ही टर्म लिहून घ्या जशी तशी, 5x प्लस 40. आता करायचं यांची वजाबाकी. आता काय करायची आपली वजाबाकी. तर मित्र हो, वजाबाकी करताना तुम्हाला सांगतोय वारंवार साइन चेंज होणार, या संख्यांचे साइन चेंज होणार. हे प्लस एक्स होतं, आता हे मायनस 5x होणार. हे प्लस 40 होतं, तर हे मायनस 40 होऊन जाईल. आता बघा काय होऊन जाईल, 5x आणि 5x काय होऊन जाईल, कॅन्सल होऊन जाईल. आणि 40x आणि प्लस 40 आणि मायनस 40 कॅन्सल होऊन जाईल. इथे सुद्धा 0 आणि इथे 0. तर आपलं उत्तर असेल x प्लस 5. ठीक आहे, तर याप्रमाणे आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. आणि मित्र हो बघा, जर तुम्हाला काही क्वेश्चन सॉल्व्ह करून पाहिजे असेल, ठीक आहे, तर तुम्ही आमच्या चॅनलच्या डिस्कशन मध्ये जा. ठीक आहे, चॅनलच्या अबाउट नावाचा सेक्शन असेल एक. ठीक आहे, अबाउट तुम्हाला दिसेलच तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती. बघा इथे होम असेल, नंतर व्हिडिओ, प्लेलिस्ट, डिस्कशन, कम्युनिटी आणि अबाउट या प्रकारचे ऑप्शन्स असतात. तिथे तुम्ही अबाउट मध्ये जा. याच्यामध्ये आम्ही आमची ईमेल आयडी दिली आहे. ठीक आहे, हे ईमेल आयडी वर क्लिक, ईमेल आयडी मध्ये जा आणि तिथे तुम्ही आम्हाला मेल पाठवून तुम्हाला म्हणजे एखादा एक्झाम्पल्स वगैरे पाठवून आम्हाला तुम्ही सांगू शकता. आम्ही ते एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. किंवा तुम्ही कमेंट बॉक्स, या व्हिडिओच्या कमेंट मध्ये सुद्धा एखादा प्रॉब्लेम टाईप करू शकता. ते एक्झाम्पल्स आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, किंवा तुम्हाला काही गणितामधले काही जे टॉपिक समजून पाहिजे असेल तरी सुद्धा तुम्ही आम्हाला मेल करू शकता. आम्ही ते टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो.